आता ह्याच्यात पेंट पण करायचं आहे, पण तुम्ही येऊन एक सेल्फी तरी काढाल आणि कम्फर्टेबल वाटेल. टाईल्स मधल्या सर्वात कॉस्टली टाईल्स ही आहे. तुम्ही हात का लावता? मी तुम्हाला हात लावायला बोललो आहे का? नाही. चला आता आतमध्ये लादी लावले हे तुम्ही दोघांनी पण बघितलेलं नाही ना? येस. तर आपण साधे लाद्या पण लावलेल्या आहेत आणि सोबतच डिझायनर लाद्या पण लावलेल्या आहेत. डिझायनर लादीची सुरुवात आपण इकडूनच केलेली आहे बघा. आमचे पायऱ्या बघा कसे आहेत, तुटले फुटलेले. चला तुम्हाला आल्याला कुठे काय दिसतंय बघूया जरा. काय ते पायऱ्या बरोबर लाव. हे बग ते जमा झालेले आहेत. आणि जर तुम्ही असे आलात की पहिला ह्या रूम मध्ये चला. कोण आहे? कोण आहे? बघ तिथे बघ कोण आहे. इकडे रे तिकडे बघ. सुरुवात झालेली आहे बुकिंग करायची. आता हे जरा हां सर हे बघा पहिला अट्रॅक्शन कसं वाटतं रूमचं. उभे राहा. आता परवा एक गेस्ट आले होते ना. आता मला तू एक सांग, तुला हात लावायला वाटलं की नाही? काहीतरी वेगळं केलं की नाही? असं रूम मध्ये आल्यावर असं वाटलं ना काहीतरी करावं, हात लावावं. ह्याच्यासाठीच हा रूम आम्ही बनवलेला आहे. आणि प्रत्येक रूम मध्ये तुम्हाला एक इंटरेस्टिंग सांगतो, प्रत्येक रूम मध्ये वेगवेगळं आहे. आणि हे सुद्धा आम्ही एका शोरूम मधून आहे. साध्या सुध्या दुकानांमध्ये हे सर्व टाईल्स अवेलेबल होत नाही. तुम्हाला एक टाईल्सचे वैशिष्ट्य सांगतो, मोजक्या दुकानात असतं आणि ह्याची जी किंमत आहे त्या किमतीत ह्या पूर्ण रूमला टाईल्स लागले असते. म्हणजे ह्याच्या कॉस्ट पण पूर्ण रूम्सला टाईल्स लावून एवढा शो आला नसता जेवढं. येस. आता ह्याच्यात पेंट पण करायचं आहे, पण माहिती पडेल. तर सर्वात पहिला रूम तुम्हाला दिसला कसा आहे? येस, ह्याला लादी. आणि हा जॉईंट रूम आपण जसा बोललो होतो तसा आहे. तिथे सुद्धा काहीतरी वेगळं आहे. ओके, तर हा रूम. आणि आता ह्या रूमच्या बाथरूमला सुद्धा मी डिझायनर लावलेले आहेत. जे बेसिनच्या ह्याला बघा, बेसिनच्या ह्याला 3D आहे. आणि इकडे बाथरूम बघा. आता ह्याला जर तुम्ही हात लावलात ना तर हे वरती आहे बघा, वरती आहे कार्विंग केलेली आहे ना, कार्विंग. म्हणजे हे सुद्धा चांगल्या लाद्या. आता जातो आतमध्ये. आणि हे आपण हायलाइट केलेलं आहे. समोर हायलाइट आहे आणि बाजूला बॉर्डर दिले बघा. डिझाईन पण लावले. ऍक्च्युली आमच्या प्लॅनिंग मध्ये नव्हतं, ते ऑन द स्पॉट झालेलं आहे. पण चांगलं झालं जे काय झालं. पहिल्या रूमचं वॉशरूम कम बाथरूम काही असं दिसतंय. फ्लोरिंग याचे अँटी स्किड आहे. एक्स्ट्रा माणसांना झोपायला. येस. हे तू हात लावून बघितलं? फक्त सांग हात लावून कसं आहे ते. कार्विंग आहे की नाही? परत तुम्हाला सांगतो, या सुद्धा टाईल्स मी चांगल्या क्वालिटीच्या लावलेत. मटेरियल असं वापरला गेला आहे की तुम्ही आलात. हा इकडे थोडं गरम होत आहे, म्हणजे बाहेर वातावरणच गरम आहे, ते सोडा. एवढं चांगलं क्वालिटी वापरली आहे की तुम्ही आल्यावरती नक्कीच फोटो काढाल. चला या रूमच्या जॉईंट रूम मध्ये एंट्री करा. काढून चल. तर इथे आमचं सेकंड अट्रॅक्शन आहे नेचर. हे सुद्धा एक टाईल्स आहे. टाईल आहे, टाईल. किती मस्त वाटतंय, भारी वाटतंय की नाही? असं तुम्हाला वाटणारच नाही की बघा किती एवढा अखंड लावलाय का कसं लावलाय ते. तुम्ही आल्या फोटो नक्कीच खेचाल, हे आम्हाला माहिती. आणि आल्याला हात लावणार तुम्ही बघून, काय अरे किती मस्त वाटतंय ते. आणि व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला इथे एक आहे, डोर आहे, विंडो आहे, डोर आहे, विंडो, असं सर्व आहे. आणि ह्याचा पण वॉशरूम वेगळा आहे. प्रत्येक 5 रूमचे वॉशरूम वेगवेगळे आहेत. आरामात चला, नाहीतर आमच्या बुब्बूंवर पाय द्या. चला, तर इथे हा वॉशरूम काही असा आहे. हा वॉशरूम चांगला आहे ना? येस. आणि सोबतच इथे पण बघा हे डिझाईनचे वेगळे लावलेत, वेगळे डिझाईनचे. हे आर्ट म्हणतात, त्या आर्टला लावलेलं. म्हणजे बेसिन, वॉश बेसिनमध्ये पण जाताना तर छान वाटला पाहिजे. सोबतच हा वॉश बाथरूम बघितलास काजल आम्हाला? हे सर्व काजलनी कसं सर्व पहिलं बघितलेलं आहे ना, म्हणून तुझे एक्सप्रेशन नाही आहे. हां, हे सर्व आम्ही पहिलंच बघून झालेलं आहे आमचं. येस, सर्व बघून झालेलं आहे. चला, हे सर्व रूम्स असे आहेत. आता मी तुम्हाला समोर दाखवतो. ज्या एंट्रीला बघा कोण आहे तिकडे. असं वाटेल ते पोस्टर लावलेलं आहे.
पण पण तसंच आहे पण जो पीस आहे ना ते. सर्व टाईल्स मधल्या या बंगलो मधल्या घेतलेल्या सर्वात टाईल्स मधल्या सर्वात कॉस्टली टाईल्स ही आहे, हा. सर्वात महाग. म्हणून ती मी बाहेर लावली आहे आणि काय दिसते बघा ती, लय भारी. काय भारी वाटत. हा लेडी गागा. लेडी गागा नाही आहे ती. कोण आहे लेडी ती? आहे फक्त. हा मोसेक पेंट आर्ट आहे हा. येस. मोसेक आर्ट. म्हणजे गेस्ट जेव्हा हे आपलं एक असं ह्या रूमच्या बाहेर वेटिंग रूमसाठी हे एरिया ठेवलेली आहे. वेटिंग नाही बोलू शकत, असेच तुम्ही रूममध्ये राहण्यापेक्षा तुम्ही बाहेर राहाल. या 2-3 रूमसाठी ही स्पेस ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे अट्रॅक्शन एक ठेवलेलं आहे. ओके, तर ही वाळू बिलू आहे ventilation. ही वाळू बिलू आता समोरचे प्लास्टर आणि बाकी सर्व वापरतील ना, म्हणून ते चाळून वापरतो बघा आम्ही. वाळूसुद्धा चाळून घेतली पाहिजे, मग त्याचं मटेरियल बघा बाहेर असं उरतो आणि आपण असं हे यूज करायचं. लागे लावताना चालूनच वाळू लावतात, मला मध्ये मध्ये खडा नको यायला ना. आणि त्यासोबतच इथे वरती काय काम झालेलं आहे बघा, इकडे तुम्हाला दिसलं हे काय आहे. इथे आपण हे केलेलं आहे, कवर. जे आपलं ओपन स्पेस होती त्याला आम्ही फेन्सिंग करणार आहे किंवा कवर लावणार आहे, पण ट्रान्सपरंट लावणार आहे. काय लावणार आहे ते तुम्हाला आम्ही नंतर दाखवू. ओके, म्हणजे जी ही डे लाईट आहे तशीच्या तशी डे लाईट राहणार. कवर होणार, अंधार नाही होणार, कवर होणार, पण डे लाईट पण असणार. कवर होणार, लाईट दिसणार तुम्हाला. तर हे 2 रूम तुम्ही बघितलं. आता तिसऱ्या रूममध्ये बघूया आपण काय आहे. तिसऱ्या रूममध्ये जे आहे ना ते सर्वांनाच आवडेल, आणि हा कपल रूम आहे. त्याच्यामध्ये आपण लावलेला आहे मोर. बघा किती छान वाटतो. आता कॅमेरा जर मम्मीने पकडला तर माझ्या हाईटला बघा केवढं वाटतं. आणि तुम्हाला एक मी सांगतो, मी जर आलो ना असं तर मला असं हात बीत लावायला वाटेल असं आहे होय. की काय आहे कसं आहे. आणि एक सेल्फी तर मी काढणार अशी. मी तुम्हाला बोललो होतो रूम्स मी असे डिझाईन करणार की आपण तुम्ही येऊन एक सेल्फी तरी काढाल आणि कम्फर्टेबल वाटेल. माझ्या हिशोबाने 2 जणांना हा रूम एकदम व्यवस्थित आहे. इथे बेड लागेल, त्याचं साईड टेबल, एक कपडे ठेवण्यासाठी आणि बाकी साईड कॅटल ठेवण्यासाठी सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत. सोबतच इथे बघा हे कन्सील केलेलं आहे, इथे कन्सील केलेलं आहे सर्व. बोर्ड ओके, आहे, इलेक्ट्रिक बोर्ड. सर्व काम आपले ऑलरेडी केलेलं आहे. आणि हे एक अट्रॅक्शन आहे वेगळं. आता ह्याचं पण वॉशरूम वेगळं आहे. वॉशरूम बघूया. वॉशरूम सोबत तुम्ही ह्याचे बेसिनचे पण टाईल्स बघू शकता. बेसिनचे टाईल्स पण हे जरा वेगळे मागवलेले आहेत, ह्याची कंपनी वेगळी आहे. आता आणि बेसिंग आम्ही बाहेर का ठेवला आहे म्हणजे पटकन समजा एक आंघोळीला वॉशरूमला गेला, आंघोळीला गेला तर इथे ब्रश करता येईल येस, पटकन बरोबर आहे. असं. आणि आता तुम्ही दोघं आतमध्ये जावा. प्रत्येक बाथरूमची साईज सेम आहे. लाईट पेटवते टिक पेटली. आणि हे तुम्ही बघाल तर प्रत्येकाला Bluish color आहे हायलाईट. हा बघा. येस, आता इथे लाईट नाही म्हणून, पण हायलाईट तुम्ही बघाल मस्त. तर वेग आहे बघा, सर्व दिसतंय ना. आणि इथे पण बॉर्डर आहे. बॉर्डर पण आम्ही लावलेली आहे. हा, ती लाईटीवर छान दिसेल. आणि हे पण ब्ल्यूच आहे, ते लाईट लागली की दिसेल. म्हणजे तुम्ही विचार करा, न लाईट लावता पण इथे एवढा उजेड आहे, म्हणजे प्रॅक्टिकल आहे. आणि हे सर्व पॉसिबल का झालं, कारण आपण तिथे तो मोठा गॅप ठेवलाय. हा. तो जर गॅप नसता तर एवढा उजेड नसतं. मस्त. मला माहिती आहे, जसं मी पाठी जातो तसं सर्व आपले व्ह्युअर्स मोरलाच बघत असतील. होय. येस, किती छान वाटतोय ना. मोर आणि हा बघा सोबत. हां, तो आमच्या सोबतच असतो. सोबतच ही एरिया बघा केवढी मोठी आहे. आता हे सर्व फुट्टे बिट्टे पडले आहेत, हे काय नंतर साफ होतील. आता तुम्ही मला सांगा, इथे पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात, तिसऱ्या ह्याच्यात वेगवेगळं, चौथ्या ह्याच्यात मी काय लावलं असेल सांगा, काय आयडिया. आम्हालाच नाही माहिती. चौथ्या ह्याच्यात बघा मी काय लावलंय. कुठे काय नाही. मग चला आतमध्ये, काय नाही तर प्रत्येक रूम तर सेम नसला पाहिजे ना. तर ह्या रूमचा कॉन्सेप्ट वेगळा आहे. हां, पण टाईल्स हे आहेत ना, बेसिनचे जे आहेत ना, जे 5ही रूमला वेगवेगळे लावले. आता तुम्ही त्याला हात लावा बघा. तो पण असाच आहे 3D सारखा. हां, असं कार्विंग केलेली आहे आणि काहीतरी वेगळा आयटम आहे ना, असंच लावलेलं आहे ते. कोरवलेला आहे. येस. आणि आता ह्याचा बाथरूम पण वेगळा आहे. ह्याचा बाथरूम दाखवा. ह्याचा पण बाथरूम वेगवेगळा आहे. ह्याचे टाईल्स बघा. प्रत्येकाला झगमग आवडत नाही ना, म्हणून काय करते साफसफाई. खीर नाही. नाही. ते डाग आहे, डाग. ते आता फायनल जेव्हा ऍसिड पॉलिश होईल ना तेव्हा ना. तर हे व्हाईटिश रूम मध्ये बनवलंय आपण सर्व. बॉर्डर मस्त वाटते ना. येस. गोल्डन, क्रीम, व्हाईट असं. ते लाईट लागली ना, ह्याला प्रॉपर लाइटिंग देणार आणि तुम्हाला ते दिसेल. हा. चला. पण मस्त आहे. येस.
म्हणजे तुम्ही विचार करा, आम्हाला हे जे टाईल्स सिलेक्ट करण्यासाठी मला 3 दिवस गेले होते. कारण एवढं सोपं नाही. प्रत्येक बेसिनचे वेगळे, प्रत्येक बाथरूम वेगळे, प्रत्येकाचे हायलाईट वेगळे, म्हणजे वेगवेगळं काम होतं. फक्त एक आहे की जे आमचे फ्लोरिंग आहेत 5 रूमचे तर सेम ठेवलेत. नाहीतर एवढं करायचं झालं तर पुढच्या वर्षी हे कम्प्लीट होईल. ओके, तर आता हा सुद्धा एक जॉईंट रूम आहे आणि ह्याच्या 5th रूमला सुद्धा एक अट्रॅक्टिव्ह टाईल्स आम्ही लावलेले आहेत. तर हे बघा, 1 2 3 मस्त. ह्याच्यात 3 आहेत का किती आहेत? 3 आहे. 3 आहे. पण वाटतं की नाही? तुम्ही हात का लावता? मी तुम्हाला हात लावायला बोललोय का? नाही ना. पण मस्त वाटतं. असं वाटतं Yes. एंट्री केल्या की टच करावं. म्हणूनच लावले. आणि इकडे सेल्फी पॉइंट झाला इन शॉर्ट हा. म्हणजे तुम्ही room मध्ये मी photo तुम्हाला काढायचा आहे तर ह्याच्यामध्ये ना, मी तुम्हाला ह्याची कॉस्टिंग सांगत नाही, पण ह्याचं महत्त्व सांगतोय किंवा ह्याची कॉस्टिंग का सांगतोय. एका टाईल्समध्ये ह्या पूर्ण 10 बाय 15च्या रूमला टाईल्स लागले असते लागली असते याच्या ह्याच्या प्राइसमध्ये. म्हणून मी हे लावले जसे. सगळ्या हॉटेल्स मध्ये नसतात. हे कुठे लावतात माहिती आहे? एकदम स्पेशल हॉटेलमध्ये, ज्याच्या रूमचे प्राइसेस 5-5, 6-6 हजाराच्या वरती असतील ना, ते रूमच्या प्राइसेसमध्ये इथे लावणार. पण मी तुम्हाला एक आत्ता सांगतो, इनिशियली ह्या रूमचे प्राइस जेवढे मी आता कॉस्ट सांगितले त्याच्यापेक्षा हाफ असतील. ओके, म्हणजे हे तुम्ही आले पाहिजे तुम्ही म्हणून. आणि तुम्ही इथे पण जर बेसिनचं बघाल टाईल्स, तर हे पण चांगलेच आहेत. ह्याला पण तुम्ही हात लावाल असे चांगले आहेत आणि एकदम मस्त वाटत आहे. आणि तुम्हाला हाताची जर मॉलिश करायची असेल ना, तर तुम्ही याच्यावर असं थोडं 5 मिनिटं हात फिरवत राहा. येस, हात बघा कसा भिनभिनतो. हो, मस्त. येस. आणि ह्याचे पण जे तुम्ही आता हायलाईट बघाल, हायलाईट तुम्ही बघा, एकदम कलर पण चांगला आहे, डिसेंट आहे. आणि याला सुद्धा बॉर्डर पट्ट्या आम्ही दिलेल्या आहेत सर्व. हे तुम्हाला आता लाईट कमी असल्यामुळे तर कमी दिसतात आहेत. आंघोळ करायच्या आधी तुम्ही हात लावून बघा पहिलं. येस. आणि वॉशरूम कम बाथरूम माझ्या हिशोबाने एकदम छान स्पेस, एकदम व्यवस्थित आहे. नाही जास्त मोठं, नाही जास्त छोटं. ओके. आणि मेन म्हणजे अटॅच आहे सर्व. तर या अशा गोष्टी आहे. आणि तुम्हाला जर वाटलं या रूममध्ये बसण्याऐवजी तुम्हाला बाहेर हवं, तर ह्या 2 रूमसाठी स्पेशली मी एक जागा दिलेली, ती म्हणजे ही जागा. ही जागा ह्या 2 रूमसाठी आहे. म्हणजे ह्या 2 रूमला किती मोठी स्पेस आहे बघा. हा रूम नाही आहे, हा कॉमन स्पेस आहे या 2-3 रूमसाठी. येस, छान वाटतंय हे. हां, तर काय बघते तू? काय पडलं? साऊल पडलं. आता तू तिथे बघ आणि या कॅमेऱ्यात बघ. ए होय, असं नाही वाटत आहे की आज पाऊस येणार आहे. आता 10-15 मिनिटात लगेच पाऊस येणार आहे. हो, असं वाटतंय ना. तर सिनरी बघा किती छान वाटतंय. तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये आला तर थोडं असं आजूबाजूला पण बघायचं. फक्त इथे तिथे फिरण्याची घाई करायची नाही. थोडं लोकल प्लेसेस एक्सप्लोअर करायचे, आजूबाजूचे घरं कशी ते बघायची. हा कॉन्सेप्ट वेगळा आहे आणि हे कॉन्सेप्ट वेगळं आहे. आणि हे बघा किती छान वाटतंय. तू पण सगळ्यांना. चला, आता आपलं काम आहे संध्याकाळचं. वरती स्लॅबवरती पाणी मारायचं काम आहे आपलं सर्व. वा, इकडून सिनरी अजून छान वाटते. पाठी बघा, पाठी. हो, तर इथे बघा, हे बघा, हे डाळिंबाचा ज्यूस मी पितो. डाळिंबाचा ज्यूस आहे पूर्ण सीड सकट. दिलू सनबात घेऊन झाली. बघा, एवढा वेळ इकडे बसली होती, आता तिकडे गेली सावलीत परत. दिल दिलू पप्पी दे नको. बघा दिल. चला, तुम्हाला आजची ऑर्डर दाखवतो. 7 मटन थाली, 1 व्हेज थाली, 1 शिरा, बाकी सर्वांना वडे. ओके. काय बुबू सनबात घेते बघ. माणसांना समजत नाही पण प्राणी बघा, त्यांना माहिती की उन्हाचं महत्त्व काय आहे. झालं 5-10 मिनटं झोपते आणि परत येते बघा सावलीमध्ये. ओके. तर बघा, अंगण व्यवस्थित सर्व पावडरनी, म्हणजे पावडरने एकदम व्यवस्थित पाण्याने सर्व धुवून घेतलेलं बघा. प्रॉपरली एकदम साफ केलेलं आपण सर्व.
दिवसांनी आपल्याकडे मटण थाली बनते आणि रात्री आपल्या गेस्टला जवळा आणि भाकरी पाहिजे, पण ते ओळा जवळा असतो ना ते वाला. आणि मटणची ऑर्डर आम्ही भरपूर दिवस नाही का घेतो तर तुम्हाला सांगतो, कारण ॲट अ टाइम व्हेज थालीची ऑर्डर असते, कारण कोण ना कोण व्हेज असतंच, सोबत त्यांना फिश पण खायची असते. 2 आयटम झाले आणि त्यावरून तिसरा प्रकार किंवा चौथा प्रकार चिकन आणि मटण बनवणं ना भरपूर कठीण जातं, कारण व्हरायटी भरपूर असते आपल्या ताटामध्ये. म्हणून ह्यासाठी बंद केलं. पण एकदाच जर अशी ऑर्डर असेल, टोटल आजची ऑर्डर बघितलात ना, वरती 7 थाली, खाली 7 मटण थाली आणि 1 व्हेज थाली. बघा व्हेजवाल्यांना तर आपण काहीच बोलू शकत नाही, ते प्युअर व्हेज आहे, त्यांना आपण व्हेज देणारच. ओके, तर अशी जास्त ऑर्डर असेल ना तर तुम्ही आमच्याकडचं पण मटण खाऊन बघा, एकदम सुंदर लागते, एकदम छान. तुम्हाला तर माहितीच आहे की रिसेंटली 2-3 राऊंड माझे कोल्हापूरला पण झाले आणि कोल्हापूरची मी मटण थाली खाल्ली, एकदम सुंदर लागते. एवढी छान लागते ना, तेवढीच छान आपल्या शुभांगीगीर होमस्टेमध्ये पण लागते. कारण कोल्हापूरवरून आल्यावरती परत इथे मला जाताना आलं ना खायला, तर मग मम्मीला रिक्वेस्ट केली की मला जरा मटण बनवून दे. एवढं सुंदर बनवलं होतं ना, मस्त. हे बघा, आणि त्यावरून अजून एक सांगतो, आज जे आपले गेस्ट येतात ट्विन रूममध्ये ते सुद्धा आपले रिपीट गेस्ट आहेत. मोर दॅन 3, 4, 5 टाइम्स ते आलेले आहेत. म्हणजे येतात त्यांच्या कामानिमित्त आणि थोडा रिलॅक्स करण्यासाठी ते येतात. आणि अजून मी मे महिन्यात जे 2 बुकिंग घेतलेले आहेत ना, ते सुद्धा दोन्ही रिपीट आहेत. ओके, तर आता असं होणारच, कारण आपल्याला आता 3rd इयर ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेलं आहे. तर माणसं रिपीट येणार, कारण आपण सर्व्हिसमध्ये पूर्ण प्रयत्न करतो. बघा आता तुम्हाला अजून एक सांगतो मटण थाली न घ्यायचं रिझन, चिकन आपल्याकडे फक्त 1-1.5 किलोमीटरमध्ये चिकन अवेलेबल होतं, पण मटण घ्यायला मला 5 किलोमीटर जावं लागतं. ते तर ठीक आहे, फिश घ्यायला तर 10 किलोमीटर जावं लागतं मला. पण फिश कसं सध्या ऑर्डर करून मिळतं, पण मटणवाले जास्त ओळखीचे नाही, म्हणजे रोज आपलं मटण थाली ऑर्डर नसते ना, तर मटण थाली आणायला मला जावंच लागतं असं. आणि सोबतच आता ओळा जवला पण आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे हेच आहे बघा, हेच एफर्ट्स. तुम्ही जे मागाल मागा, आम्ही इथे बनवून द्यायला रेडी आहे. म्हणजे तुम्ही बुकिंग करताना तर आम्ही तुम्हाला सर्व सर्व्हिस देणार. आपल्या लोकल मार्केटमध्ये आलो आहे, फिश मार्केटच्या इकडे. म्हणजे इकडे ओळा जवळा अवेलेबल असतो, पण आज नाही आहे. बघा कधी कधी असं होतं की ऑर्डर जे द्याल ते मार्केटमध्ये नसतं कधी कधी. बघूया आता. चला, हे बघा मटण मस्त 2 किलो मटण घेतलेलं आहे. आपले ताटात आहे, सोबत आपण पण खायला आहे ना. चला, ताजं बोकडाचं मटण. व्हॉट इज बोकडा? 2 किलो. फ्रेश आणून फ्रेश खायची मजा वेगळी असते, बरोबर आहे ना. मी तुम्हाला ना एक अनुभव सांगतो. मी एका ठिकाणी बाहेर खाल्ला, त्या कोणचं ठिकाण आहे, लोकेशन ते पण सांगत नाही. पण जेव्हा मी ती मटण थाली मागवली होती ना, तेव्हा 1-2 फोडवरूनच मला समजलं तिथे बरोबर नव्हतं. मग मी त्यांना परत दिलं. मी बोललो पैसे घ्या, पण मला हे खायला नको. मग हे परिस्थिती बाहेर सुद्धा असते. आपण कसं आपल्या घरी आणतो आणि तसं बनवतो, तसं आपण इथे बनवतो होमस्टेमध्ये. ते बघा कसं त्यांनी दिलेलं आहे मटण. आता तुम्हाला दाखवतो, एकदम फ्रेश आता कापलेलं. बरोबर ना. आता व्यवस्थित सर्व धुवून आपण सर्व घेणार आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा एकदम मस्त ताजं मटण. आणि आमच्याकडे मटण काजल कसं बनतं, आपल्याकडे कसं बनतं, म्हणजे टेस्टी बनतं का कसं बनतं? टेस्टी बनतो, एकदम छान बनतं. आधी बॉईल पण करून घेतो आम्ही. हां तेच. आता बनवतो कधी माहिती का, सर्वांची ऑर्डर पाहिजे. तुमची सर्वांची एकच ऑर्डर असली ना अशी, तर आम्हाला बनवायला पण छान वाटतं. मग एकदम मस्त वाटतं मला. बघा आता 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं ते.